गेले 4-5 दिवस राणे कंपनीकडून धमक्या देण्याचं काम, ह्याच्या हात तोडू त्याचे पाय तोडू, काय नसेल तर जिल्हा सोडून जा, अशा प्रकारचे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर काम करतात त्या सगळ्यांना धमक्या यायचं काम सुरू झालेलं आहे. माझी या माध्यमातून त्यांना एक विचारणं आहे की तुमच्यासाठी ज्यांनी आयुष्य खर्च केलं, तुम्हाला एवढं मोठं बनवलं आणि एका निष्क्रिय आमदाराच्या पोटी तुम्ही सगळ्यांना धमक्या देताय की ज्या केसरकरने तुम्हाला चॅलेंज करून वेगळ्या ठिकाणी तुमच्याबाबतच्या गोष्टी बोलल्या आणि त्याच्यासाठी तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आयुष्यभर देव मानलं त्यांना ह्याच तुम्ही धमक्या देताय, ह्या कितपत योग्य आहे? या धमक्या निवडणूक आयोगाला आम्ही कळवणार आणि जिल्ह्यातल्या ज्या अधिकाऱ्यांनाही सांगणार. अशा प्रकारे जर समजा इथलं वातावरण खराब होत असेल तर त्याची जबाबदारी ही राणेंवर राहील. उद्या कोणाच्या थोडं जरी हात लागला तरी इथली जनता माफ करणार नाही. इथल्या विधानसभेमध्ये ही असली दादागिरी चालत नाही. आणि यापूर्वी 5 डिसेंबरला ज्यावेळी वेंगुर्ल्यात आपण प्रकार केलात, त्या प्रकरणामुळे इथल्या जनतेने बरोबर धडा शिकवला होता. सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगरपालिका ह्या त्या काळात गेलेल्या होत्या, ह्याची आठवण मुद्दाम करून देतो. तुम्ही कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या मनावर अशी दादागिरी करू शकत नाही. तुम्हाला वाटेल ते तुम्हाला वाटेल तिथे इथे कुडाळला अमुक करा आणि तिकडे कणकवलीला अमुक करा. हे तुम्हाला कसं चालतं? ते कार्यकर्त्यांना स्वतःचं मन आहे, कार्यकर्त्यांना स्वतःचा विचार आहे. ज्या केसरकरनी सातत्याने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, त्या केसरबरोबर राहण्यासाठी तुमचा आग्रह कशासाठी पाहिजे? केसरकरना ही दादागिरी कशी चालते? स्वतःच्या स्वार्थासाठी. केसरकरना बाकीच्या वेळी दहशतवाद दिसत होती, आज केसरकरना आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या देणं, ते सगळे फोन नंबर SP आणि यांना देणार. त्याच्या वेळीच कारवाई या ठिकाणी केली पाहिजे. आणि मी इथल्या जनतेला आवाहन करेन की या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या ठिकाणी करावा मतदान करताना. आणि या सगळ्या गोष्टीला जनता 100% धडा शिकवेल अशा दादागिरीला. जनता काय करू शकते हे वैभवराईच्या माध्यमातून एकदा मालवणला पण दिसले. जनता जनार्दन शेवटी सगळ्यात मोठा आहे. आम्ही काम करत असताना प्रामाणिकपणे काम करायचं आणि कार्यकर्त्यांना अन्याय नेत्यांनी करायचं, ही कुठली गोष्ट आहे? तुम्ही मारणारच ना तर सगळ्यांना मारा, आम्ही येतो, तुम्ही कुठे सांगाल तिथे. किती लोकांना मारता येते बघूया. जे जे कार्यकर्ते तुम्हाला पाहिजेत ते सांगा. त्यानुसार आज रोज सगळ्या एकदा प्रेसच्या समोर होऊन जाऊ देत. त्यांना धमक्या द्या, म्हणा तिथं काय द्यायच्या आहेत त्या. ज्यांना मारायचं त्यांना मारा. ते कार्यकर्त्यांनी कोणी डगमगून जाऊ नये. काही कार्यकर्त्यांना तुम्ही जिल्हा सोडून जा म्हणजे काय? जिल्हा का तुमच्या नावावर केलेला आहे? ही दादागिरी सहन केली जाणार नाही. आमचं काही झालं तरी हरकत नाही, म्हणून मी उद्धव ठाकरेंना परवा सांगितलं, माझं उद्या काही जरी समजा बरं वाईट झालं तर माझ्या कुटुंबाला आधार द्या. तर मी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची बाजू घेणार, त्यांच्याबरोबर राहणार आणि ज्यांना कोणाला मारायचं असेल, काय करायचं असेल ते त्यांनी सांगावं. आम्ही येतो तिकडे जिथं असेल तिथे. लोकशाही पद्धतीने निवडणुका व्हाव्यात ही जनतेची इच्छा आहे.
कामाच्या जोरावर मतं मागा, दादागिरी कसली करून मतं मागताय. जर केसरकरने ह्याच्यापूर्वी जर इथला आरोग्याचा प्रश्न सोडवला असता, जर इथला रोजगाराचा प्रश्न सोडवला असता, जर शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असता, तर आज कशाला तुम्हाला अशी परिस्थिती आली असती. गल्लोगल्ली नेत्यांना का परिस्थिती फिरावी लागते, याचा विचार केसरकरनी पण करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.